त्यांचा बसायचं बाळा ना 2 मिनिटात लगेच सुरू होणार आहे तास, 2 मिनिटं थांबा जरा फक्त. ओके आता शेअर स्क्रीन. मला इथून बॅग द्यायला लागेल एक मिनिट. स्क्रीन शेअर झाली का माझी? नाही आता होईल. झाले? होते हो, झाली झाली. ओके. आता हे रेकॉर्डिंग चालूच आहे. हो, करा, स्टार्ट करा. ओके. गुड मॉर्निंग स्टुडंट्स. This is just for the recap that what we have finished or completed before our Diwali vacation. So we will just have a quick recap and then we'll go for English live English. Okay, so that is our workshop. Hello, good morning everybody, and I hope that you are all good and fine as you are enjoyed your Diwali vacation. So let us begin. So before vacation, we did two fables, that was like two stories by Aesop. Fables means stories. Okay. And the story is narrated by local people, and that actually from generation to generation, people used to tell the stories, and that is what we say fable. Okay. Now in fables, you can see that there are characters like animals or natural things, means the things which cannot speak are also characters in this story. Here in the picture you can see there is a cover page of a storybook. Here you can see some animals. In other story, here you can see the sun as well as kite, and some birds are there, clouds are there. So these are all animals and other characters, natural things also part of the story, and no human character was there in the story. Now next, see, we did this, and we the second story, that was of two, one was country mouse and the other was village mouse. Okay, so country mouse and the other mouse from city and their life. See here, country life or town life. So we have discussed this. Country means village and town means city. So we have discussed how the lives are different from this, when we are living in country at our native place or village, and when we are living like a city, like Mumbai we are living now. Okay, now next, see, we did these two, then we did some translations also. Okay, I do not like that music at my dinner when there was dog started barking and the sound was very irritating and frightening also. So the country mouse said that I do not like that music at my dinner. So the conversation of these two mice we also did. Okay, now see this, we also saw some verbs. That is, verbs means always action words. The words we show you action, that is called verb. Okay, so then we did past tense, present tense and future tense, like lived,
lives and live. So this is base verb. And when we use it in past tense, we have to do some changes. So we place ed. Is there, we just add d. And third person singular, we use to add es. So here are the rules. We studied this also. Now next. We did this table also. So here are the words. The words which are missing, we have to fill it in the proper spelling also. Because here the spelling is little different. This is base verb, original verb. And then present if it is third person singular. See, third person singular means what? Can anybody tell me third person singular means what? Hello? Adding es and... Yes, we add es to third person singular. But what are the pronouns we use for third person singular? Suppose I am talking about me, so I will use I. So that is first person. I'm talking with you, and when I'm referring you, I'm saying something about you, then you are second person, about you and with you. So you are second person. But if I'm saying something with you, we are both talking, and we are talking a person which is not present here, the person which is not with us. So that is third person. First person, me, speaker. Second person, to whom I'm speaking, second. And the person about whom we are speaking is absent here. That is third person, but singular, single person. Okay. So he, she, it. And for he, she, it, we use es. Okay. So we add es here. So e is already there. So we just need to add s. So that is the rule. And for future, we use will or shall and the base form of the verb. So this is original form, and before that we have to just add shall or will. See, simple rule. Okay, now then we did again the table. See here, last year I wrote poems, wrote last year simple past. Now I write simple present. In future I will write novels simple future. Simple past, simple present, simple future. Okay. And then we did this table. Now, today we are going to do this. We had very, very quick recap to just save our time because we are running out of time. So, please don't mind that if you want to practice it one more time, go back to the video the last time. Okay. And then check it. Now here, do you know what is this? Here you can see some pictures of recipes. Menu card. So last time, if you remember, I told you if you can get any menu card from your place, see in any hotel, you can get a menu card. And so if you have any copy of that, you can just take a snap photo and send it on WhatsApp. So I suppose nobody has done that task, okay? So please check out for the menu card if you get it any. तुमच्या जवळ बघा कोणतं पण छोटंसं पण जरी असेल ना रेस्टॉरंट तरी पण त्यांच्याकडे मेन्यू कार्ड असतं. समजा छोटे छोटे असतात ना, म्हणजे जसं वडापाववालं छोटं दुकान असेल आणि काही स्नॅक्स मिळत असेल तर ते तुम्हाला कदाचित घरी घेऊन जायला देत नाहीत. म्हणजे तुम्हाला टेक अवे घरी घेऊन जायला देतात ना मेन्यू कार्ड, त्यांच्याकडचं एक मेन्यू कार्ड घेऊन या. सो दॅट यू जस्ट कॅन गो थ्रू द मेन्यू कार्ड की हाऊ डज इट लुक, कसं ते दिसतं, अँड व्हॉट इज द लँग्वेज, लँग्वेज कोणती यूज केली आहे. बिकॉज दॅट इज रिअली व्हेरी इम्पॉर्टंट. इफ पीपल डोंट फॉलो द लँग्वेज, दे विल नॉट ऑर्डर ऑफ देअर चॉईसेस. कारण त्यांना कळायला पाहिजे ना. सो वी आर गोइंग टू चेक इट नाव हाऊ द लँग्वेज अँड द स्क्रिप्ट ऑफ द मेन्यू कार्ड इज इम्पॉर्टंट अँड हाऊ इट इज प्रेझेंटेड. हिअर यू कॅन सी दॅट व्हेरी अट्रॅक्टिव्ह पिक्चर्स आर देअर, आहे ना, म्हणजे डेलिशियस. लाईक इफ यू सी द पिक्चर, युअर माउथ टू स्टार्ट वॉटरिंग. तुम्हाला असं पाणी सुटायला पाहिजे तोंडाला आणि मग तुम्हाला वाटेल अरे हां हे खूप छान दिसतंय हे घेऊया. So the presentation, the pictures are also very, very important in menu card. Now here. See, we are doing activity live English. Live English means what? See, here we
don't pronoun like live English, but live English. Live, that is a verb, and live, that is adjective. Apart from to na, live English. Live means live, that is noun, and a lively adjective. Live and a live. Live, that is verb. Manje live English manje kaya. The live commentary माहिती तुम्हाला commentary live commentary माहिती आहे का word ऐकलाय yes ma'am हाँ तर काय असं live commentary मध्ये किंवा running commentary पण त्याला म्हणतात suppose there is a cricket match going on and commentator is there and they used to speak or narrate what is going on the ground कारण काय काय जण तिथे ऍक्च्युअल प्रेझेंट असतात ग्राउंडवर बरोबर पण प्रत्येक जण काही अफोर्ड नाही करू शकत ना त्या म्हणजे क्रिकेटच्या ग्राउंडवर जाऊन एवढी महागडी तिकीट काढणं मग आपण काय करतो आपण आपल्या टीव्हीवर लाईव्ह बघतो आणि काही जण काय करतात ज्यांना बघायला वेळच नसतो कारण बघायसाठी तुम्हाला असं बसायला लागतं अँड इफ यू डोंट हॅव दॅट मच टाइम विथ यू यू जस्ट प्रिफर टू लिसन टू इट ऑन रेडिओ So when we are just listening to it, the commentary is very, very useful because each and everything that is going on the ground that is narrated by a commentator. म्हणजे तुम्हाला फक्त ती कॉमेंट्री ऐकली ना तरी यू कॅन इमॅजिन वॉट इज गोईंग ऑन देअर हु इज प्लेइंग हाऊ इज प्लेइंग हाऊ इज स्टँडिंग ऑन द पीच हाऊ इज स्ट्रोकिंग अ बॉल अँड हाऊ द बॉलर इज जस्ट थ्रोईंग अ बॉल अँड वेन इट इज वाईड हाऊ वाईड इट इज अँड द हाऊ इज द बॅट्समन इज beating the ball as means he's stroking or whether it is four or six everything or the ball is caught by any other player and how if he succeed or if he fail that is also mentioned in the commentary so commentary is a live commentary as a live live show maithe na live mhanje atta chalu ahe so the live english means day to day english day to day means When we speak, आता आपण बोलतोय की नाही दिस इज लाईव्ह इंग्लिश वेन वी डू कॉन्व्हर्सेशन ऍट एनी प्लेसेस ऍट एनी टाइम एनी ओकेजन दॅट इज लाईव्ह इंग्लिश ओके सो प्रॅक्टिसिंग इंग्लिश दॅट इज लाईव्ह इंग्लिश आणि कुठे प्रॅक्टिस करायची तर आपल्या घरात नाही तर आपण प्रत्यक्ष जिथे म्हणजे काही आपल्याला करायचंय तर सपोज वेन मेन्यू कार्ड वेअर डू यू गेट दिस मेन्यू कार्ड कुठे मेन्यू कार्ड दिसतं तुम्हाला कुठे भेटत दुकानात इन हॉटेल इन हॉटेल ऑर इन रेस्टॉरंट ऑर इन स्मॉल स्नॅक्स कॉर्नर ऑल्सो ओके सो देर यू यूज द लँग्वेज यू कॉन्व्हर्स दॅट इज लाईव्ह इंग्लिश म्हणजे प्रॅक्टिकल इंग्लिश फंक्शनल इंग्लिश दॅट इज लाईव्ह इंग्लिश ओके सो हिअर वी विल जस्ट गो थ्रू द मेन्यू कार्ड सी The first activity is read this menu card carefully and answer the question. So first we need to read the menu card. So I need at least three readers to read the menu card out. So first regular thali, who is going to read regular thali and deluxe thali? I want teacher can I read? Okay, who is that? Plain rice, masala, bhat, chapati. Wait, just a minute dear. See. You will say regular thali and then you will read this. Then you will say deluxe thali and you will read this. Then you will stop. Okay. Then I want a second reader to read this out. Sweet. All sweet. Atan. And along the prices. Okay. So you will read the name along with the prices also. And third person will read Marathi Jhatka and Upwas special. Okay. So first one. Go now. Okay. Dear sir. Regular thali. प्लेन राईस मसाला भात चपाती जवार बाजरा भाकरी दाल टू वेजिटेबल्स कढी कोशिंबीर पापड भाजी फ्रिटर्स दही 160 रुपीज व्हेरी गुड इज रेग्युलर थाली अँड नाउ डिलक्स थाली Deluxe thali, you finished? Can you tell me the difference between regular thali and deluxe thali? As you finish reading both the thalis, what is the difference you can find this? Hello. Is there any difference? This way ka kai karan? Kai this way, regular and deluxe. This is chaha asto na. Sada chaha, special chaha. This is ikde kai this way. Four teacher.
काय काय फरक टीचर ही रेगुलर ची म्हणजे रेगुलर प्लेट आहे आणि डिलक्स प्लेट आहे मग काय फरक आहे दिसतो मेन्यू कार्ड मध्ये वाचल्यानंतर काय फरक तो फरक दिसतो बरं विच थाली विल यू प्रिफर प्रिफर रेग्युलर और डिलक्स तुला कोणती घ्यावीशी वाटेल फरक काय दिसतो बघ ना आता तू वाचलंस की नाही समोर मेन्यू कार्ड आहे यू कॅन जस्ट कम्पेअर बोथ द थालीज अँड टेल मी व्हॉट इज टीचर रुपीज हा सो विच थाली इज एक्सपेन्सिव्ह विच थाली इज हॅव्हिंग मोर रुपीज द प्राइस मोर डिलक्स डिलक्स थाली डिलक्स थाली का बरं आहे कारण टीचर ती स्पेशल आहे थोडी हा अँड हाऊ इट इज स्पेशल What makes you think that this is the special thali because of the menu, the dishes they are serving or the recipes here you can see there are more number of recipes than regular thali. See regular thali means simple thali, the food we eat day to day. Okay, apan roj khato tech ahe na and deluxe thali you can find more vegetables more variety of foods okay and so this is deluxe special thali and items are also more in number than regular thali and hence the price is also more okay now second reader who is there to read for sweets teacher can I read Shreya okay Shreya go ahead sweets Shrikhanda and Amra Phal 30 rupees पुरणपोळी 30 रुपीज उकडीचे मोदक 40 रुपीज येस व्हेरी गुड सो हियर आर सम ऑफ द स्वीट आयटम दॅट इज अवेलेबल देअर इन द हॉटेल अँड देअर प्राइसेस आर गिव्हन गुड नाव थर्ड रीडर फॉर मराठी चटका अँड द नेक्स्ट आयटम हु इज दॅट टीचर कॅन आय रीड ईशा झुणका भाकर विथ ठेचा 90 रुपीज हु स्टार्टेड दॅट हर्षद हर्षद हा ओके स्टार्ट हर्षद ईशा वेट आय विल गिव्ह यू मटकी उसळ 14 रुपीज मटकी उसळ 40 रुपीज भरली वांगी 14 रुपीज बटर 10 रुपीज दही वडी 20 रुपीज वन एट ए टाइम ओके आय वॉन्ट हर्षद टू फिनिश दिस नेक्स्ट ऑल्सो उपवास स्पेशल टीचर मी बोलू कोण हु इज दॅट विजय प्रथमेश हु इज दॅट Come on, read fast. Don't waste time now. Just teacher read. Me? Ha, yes, go ahead, please. Teacher me? Are you special? Ha? Sabudana vada. Sabudana vada. Khichdi. Ha? Poha kachori. Teacher, can I read Isha? Ha, Isha, read with prices. साबुदाना वडा 50 रुपीज साबुदाना खिचडी 40 रुपीज उपवास कचोरी 50 रुपीज नाउ सी हियर वी रेड ऑल द आइटम्स गिवन लाइक थाली एंड देन स्वीट एंड देन सम अदर स्नैक्स आल्सो नाउ सी द सेकंड मीनिंग जस्ट चेक दिस एंड वी आर गोइंग टू सी द क्वेश्चन ओके गेस द मीनिंग ऑफ मेन्यू कार्ड So, menu card means what? There is all, म्हणजे की तिचे सगळ्या डिशेस च्या प्राइस असतात. All items. प्राइस असतात का? All items. All? All items and price. All items are price. All items, names and price. For custom. Yes. Very good. Menu card. Very good. So we will just gather all the points from you three. Okay. So menu card means a list. See, when there are many words or similar things, more than one, and it is written, then we say list. Okay. Tell a list. So in simple language, menu card is a list of. लिस्ट ऑफ डिशेस सिंपल थिंग डिशेस कारण आयटम्स म्हटलं तर
ऐटम्स कशाला पण आपण म्हणतो, मग इथे इटेबल ऐटम्स किंवा एडिबल ऐटम्स म्हणायला लागेल. मग आपण डिशेस म्हटलं की खाण असेल, बरोबर ना? डिशेस और रेसिपीज आपण म्हणू शकतो. लिस्ट ऑफ डिशेस दॅट इज अवेलेबल. आता अवेलेबल का? कारण हे इथे मिळतं, दुसऱ्या ठिकाणी दुसरं मिळतं. आता इथे यांचं इथे हे मिळतं म्हणून दॅट इज अवेलेबल फॉर मील्स. आता मील्स म्हणजे काय? मील्स मीन्स एनी लाईक युअर ब्रेकफास्ट, युअर ब्रंच, लंच, इव्हनिंग स्नॅक्स अँड युअर डिनर और सपर. ऑल इज कॉल्ड अ मील. मील म्हणजे सिम्पल जेवण. डू यू रिमेंबर अ वर्ड फॉर मील वेन वी डीड द लेसन? कंट्री माऊस अँड सिटी माऊस. डू यू रिमेंबर देअर वॉज अ डिफरंट वर्ड फॉर अ मील? आय वी डिस्कस अबाउट दॅट अँड दॅट हॅज अ व्हेरी व्हेरी डिफरंट मीनिंग दॅट वी ऍक्च्युली यूज इन अवर डेली लँग्वेज. आठवतो का तुम्हाला असा शब्द मील साठी होता बघा, आणि त्याचा अर्थ वेगळा होता. आठवतो? नवीन शब्द लक्षात ठेवा. हा, नवीन शब्द कधीही लक्षात ठेवण्यासाठी काय करायचं? द सिम्पल वे टू रिमेंबर एनी न्यू वर्ड टू एनरिच युअर वोकॅबलरी, गो थ्रू द वर्ड. सी, यू हॅव टू राईट द वर्ड विथ मीनिंग अँड देन नेक्स्ट यू हॅव टू यूज इट इन द सेंटेन्स. दॅट इज व्हेरी व्हेरी सिम्पल. अँड द नेक्स्ट स्टेज इज दॅट यू हॅव टू चू द वर्ड. चू द वर्ड म्हणजे तो वर्ड चावायचा. म्हणजे काय करायचं? द हे काऊ, यू कॅन सी द काऊ आर ऑल द रिमिनेटिंग ॲनिमल्स, कॅटल. दे जस्ट हॅव देअर फूड फास्ट अँड देन दे वेन दे फिनिश इटिंग दे जस्ट सिट डाऊन अँड देन दे रुमिनेट. त्यांचं तोंड असं बघितलं असं. गाई म्हशी असतात बघा, किंवा बैल असे पटापट पटापट खाऊन घेतात आणि नंतर ते जेव्हा बसतात ना तेव्हा ते असं असं करताना पाहिलं. हो टीचर, दॅट इज कॉल्ड. हा हा, और चिविंग, ते चावत असतात. म्हणजे त्यांनी जे खाल्लेलं अन्न असतं ना ते चावत नसतात, ते नुसते फटाफट फटाफट पोट भरून घेत असतात. मग ते शांतपणे बसतात ना तेव्हा त्यांच्या पोटात तशी सिस्टीम असते. ते पुन्हा ते आतलं अन्न पुन्हा तोंडात आणतात, चावतात, बारीक चरवण करतात आणि मग पुन्हा ते डायजेशन साठी जातो बॅक. सो हियर मीनिंग ऑफ रिमिनेटिंग और चिविंग द वर्ड मीन्स ऑलवेज द वर्ड शुड बी हियर इन युअर ब्रेन और माइंड. आपण तो वर्ड सारखा डोक्यात ठेवायचा आणि वेअर वी गेट द चान्स टू यूज द वर्ड यूज इट, बिकॉज युझिंग द वर्ड मोर ऑफन दॅट इज द की टू रिमेंबर एनी न्यू वर्ड. अदरवाइज यू विल नॉट रिमेंबर. तुम्ही लक्षात ठेवणारच नाही तो वर्ड, फक्त नुसतं बघणार त्याचं मिनिंग आणि मग जाईल ते. ओके, आणि म्हणून आपण काय करायचं? तो वर्ड आहे ना आपण आठवायचा. आता त्या तो वर्ड होता फेअर. आठवतो फेअर वर्ड? आपण फेअर, तुम्हाला मी विचारलं होतं फेअर मध्ये पण दोन तीन आहेत. आता इथे जे फेअर आहे त्याचं काय सांगितलं होतं मी? आणि इथे तुला आठवतं का मी विचारलं होतं फेअरचं मिनिंग काय आहे? आपण बस साठी जे तिकीट देतो ते तिकीट आपल्याला कंडक्टर देतो, तिकिटासाठी आपण काय देतो? पैसे देतो. दॅट इज कॉल्ड अ फेअर. दॅट इज अ फीज ऑर द मनी पेड फॉर द जर्नी or traveling, that is called a fare. Okay, F-A-R-E, fare. And that is also a word for meal. Manje jevna sati fare ha shabda hai ha, F-A-R-E, fare. Okay, so menu card means simple list of recipes or list of dishes available in the restaurant or meals. Okay, simple. Now, what is the purpose of a menu card? Now you tell me, what is the purpose, what is the intention of the menu card? Why it is listed, means why the items are listed here and why the menu card is given? So see, very very simple, whenever you entered in the hotel, they just give you a menu card. So what is the purpose of menu card? किंवा ज्या हॉटेलमध्ये मेन्यू कार्ड नसतं ना तिथे तुम्हाला तो वेटरच बघायला सांगतो, भिंतीवरती पण असतं लिहिलेलं मेन्यू कार्ड. कळलं? तर व्हॉट इज द पर्पज, व्हॉट इज द इंटेन्शन, व्हॉट इज द रिझन ऑफ प्रोव्हायडिंग अ मेन्यू कार्ड? कशासाठी असतं मेन्यू कार्ड? टू गेट इन्फॉर्मेशन टू कस्टमर अबाउट डिशेस अँड प्राइस अँड व्हॉट दे हॅड अँड व्हॉट दे वॉन्ट टू ईट. Very good, very good, very nice dear.
So here is an information about the things or edible item you can have in the restaurant or particular hotel. And if you have variety of things next to you, you can just go through it and you can order any menu of your choices as well as, see, you have to see your pocket also. आता इथे पैसे का दिलेले आहे. सो यू हॅव टू डिसाइड, मी 40 रुपयाचं घेऊ शकते की मी 30 रुपयाचं घेऊ शकते की मी 50 रुपयाचं पण घेऊ शकते. सो दॅट इज डिपेंड अपॉन यू. सो सी, इफ यू कॅन अफोर्ड द थिंग्स विच आर एक्सपेन्सिव्ह, यू कॅन गो फॉर द डिलक्स थाली. इफ यू डोंट हॅव दॅट मच मनी, यू विल प्रिफर रेग्युलर थाली. Again, another thing is that you will always different. Hello. खाली तर असले माझ्यासमोर. हॅलो, थोडं तर माईक चालू आहे. माईक तुम्ही खाल्लंय? अरे माईक बंद कर बाळा. सो दॅट people can order the things of their choices as well as hello, please mic band. Hello, kay mic band as well as sab karte hain aap uthi gaye the things you like. So your likes, your choices as well as your preference and your kay ghe loko. How huh? convenient you are to expend how much money. Okay, now next. Is this menu card in English or Marathi? See, we have read menu card. So do you think that this is in English or Marathi or both? Just check. योगेश सोनावणे माईक बंद करा कृपया. योगेश सोनावणे हॅलो मॅडम, शेवटचे 5 मिनिटं आहेत. शेवटचे. ओके ओके. हा लवकर सांगा रे, इज इट इन मराठी ऑर इंग्लिश ऑर बोथ द लँग्वेजेस? प्लीज, दिस इज बोथ बोथ द लँग्वेज. दिस इज इन मराठी. मराठी मीन्स ओनली स्क्रिप्ट इन मराठी. सम ऑफ द वर्ड्स इन, सॉरी, स्क्रिप्ट इज इंग्लिश, सम ऑफ द वर्ड्स आर इंग्लिश अँड रेस्ट ऑर मेनी वर्ड्स यू कॅन सी इन मराठी. बघा, रेग्युलर थाली, रेग्युलर इंग्लिश, थाली मराठी, प्लेन राईस बोथ इंग्लिश, मसाला भात बोथ मराठी, स्क्रिप्ट म्हणजे लिपी. बघा, लिपी कोणती आहे? इंग्लिश. द स्क्रिप्ट इज इंग्लिश आणि इंग्लिश त्याला आपण काय म्हणतो? रोमन. म्हणजे हा, आणि बाकी लँग्वेज कोणती आहे? तर मराठी आहे. बिकॉज मोस्ट ऑफ द पीपल, सो दिस मस्ट बी फॉर महाराष्ट्र और मराठी एरिया. हा नाव, आता ते का आहे त्याचं अजून पुढे आपल्याला मिळेल. समजा, ओके, लिस्ट ऍट लिस्ट 5 इंग्लिश अँड 5 मराठी वर्ड फ्रॉम द कार्ड सेपरेटली. सो 5 इंग्लिश अँड 5 मराठी. सी, प्लेन राईस इंग्लिश, मसाला भात मराठी. आता तुम्ही मला फक्त ह्याच्यातून इंग्लिश सांगा बरं. मराठी तर खूप आहेत, फक्त 5 इंग्लिश. सो 1 of the 5 आय गिव्ह यू. नेक्स्ट 4 प्लीज गिव्ह मी. फ्रिटर्स. फ्रिटर्स, व्हेरी गुड. फ्रिटर्स म्हणजे काय? एनी फ्राईड आयटम दॅट इज कॉल्ड फ्रिटर्स. भजी, हा भजी आहे ना, फ्रिटर्स. मग तुम्हाला माहितीये की केव्हा केव्हा भाजी म्हणजे पुलाव, सॉरी, फ्लॉवर असतो ना, कॉलीफ्लॉवर, ते तळलेले असतात. कांदा भजी असतात, कांदा पण व्हेजिटेबल आहे. किंवा केव्हा केव्हा काय असतं, नॉनव्हेज तळलेलं असतं, म्हणजे जसं चिकन वगैरेचे पीसेस असतात ना, ते कबाब वगैरे. So that is called fritter. Fritters means any item that is fried, whether it is veg or non-veg. Simple. Okay. Second, 2 words. Get third one. Patapat, patapat. Just go through soup. It. Huh? Soup. Sweet. Very good. Very good. Nice. Jeera rice. Jeera rice. Where is jeera rice? Yes. Okay. Then, jeera rice, English ne mante na, Marathi hai. Ajun konta hai? Baga, ite khali baga. Baga, patapat. 3 vegetables. Okay, yes, good. Then
लास्ट लास्ट वर्ड नाउ नंबर फाइव तड़का मलातील तड़का दैट इज मराठी ओनली उकडीचे मोदक नाही उकडीचे मोदक हा इंग्रजी शब्द आहे का बटर हे बघा बटर सीजनल बटर सीजनल वेरी गुड सीजनल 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 मीन्स इन दैट सीजन ओनली नाउ दिस इज विंटर सीजन सो वॉट एवर थिंग्स यू कैन हैव इन विंटर और अवेलेबल लाइक वेजिटेबल सम ऑफ द वेजिटेबल्स यू कैन हैव इन विंटर ओनली सो दैट इज सीजनल जसा मैंगो येतो मग उन्हाळ्यात येतो सो सीजनल हा आणि आमरस कसा आहे उन्हाळ्यात येतो म्हणून सीजनल म्हणजे तुम्हाला आता आमरस मिळणार नाही काय काय जण ठेवतात तो भाग वेगळा पण तुम्हाला ताजा आमरस आता मिळणार नाही त्या सीजन मध्ये ओके सो बस एवढंच आहे आता फटाफट आपण बघूया आणि बाकीचं तुम्ही करायचं आहे सी यूज द मेन्यू कार्ड गिवन ऑन द पेज अँड प्रिपेअर डायलॉग्स फॉर द फॉलोइंग सिच्युएशन हॉटेल स्टाफ वेलकम द कस्टमर्स अँड टेल देम अबाउट द स्पेशालिटीज ऑफ द हॉटेल सी हियर यू आर इन द हॉटेल नाव द सिच्युएशन इज दॅट यू आर इन अ हॉटेल okay so there are two people hotel staff and customer okay so hotel staff good evening sir can I help you hotel staff welcomes a person who enters in the hotel that is customer and customer says we need a table for six so how many people are here to eat how many people are here to eat come on six people okay आता आपण कस्टमर आहोत मग आपण अजून काय विचारणार सांगा बरं वाक्य फटाफट आपण काय विचारणार आता मेन्यू कार्ड आपण बघितलं आता ते मेन्यू कार्ड फक्त आठवायचं आणि सांगायचं आपण काय म्हणणार इथे लिहिलंय की हॉटेल स्टाफ वेलकम्स द कस्टमर अँड टेल देम अबाउट द स्पेशालिटीज ऑफ द हॉटेल आता त्याने स्पेशालिटीज म्हणून काय सांगेल बरं तुम्हाला माहितीये का हॉटेलचं जे नाव असतं ना अच्छा ओके सो हियर इज द मेन्यू कार्ड तो पहिल्यांदा म्हणेल आणि मग त्याच्यानंतर काय म्हणेल त्यांच्या हॉटेलचं नाव समजा असेल आता एक मला नाव सांगा तुम्ही सांगा नाव हॉटेलचं आपण पुढे बोलूया सांगा एक हॉटेलचं नाव फटाफट अरे सांगा काहीतरी नाव सांगायचं एक नाव हॉटेल सयाजी हॉटेल फर्स्ट सयाजी सयाजी ओके गुड सो वेलकम टू आपण काय म्हणणार मग वेलकम टू हॉटेल सयाजी अँड दिस इज अवर मेन्यू कार्ड आणि मग पुढे काय म्हणणार आता तुम्ही कधी बघितलंय हॉटेलचं जे नाव असतं ना ते काय काय ते वस्तू म्हणजे डिशेसला पण देतात जसं नवरत्न कुर्मा हे एक भाजीचं नाव आहे मग स्पेशल नवरत्न कुर्मा मग ते काय म्हणणार सयाजी स्पेशल सो दिस इज स्पेशालिटीज ऑफ द हॉटेल सो सम ऑफ द डिशेस आर नेम्ड आफ्टर द हॉटेल्स